रसिकांच्या प्रचंड प्रतिसादामुळे व खास लोकाग्रहास्तव जाणता राजा महानाट्याचे प्रयोग आता शनिवार दिनांक 16 डिसेंबर पर्यंत होणार आहेत, याची प्रेक्षकांनी नोंद घ्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. राज्यातील 11 अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक दलाने बुधवारी पहाटे एकाच वेळी छापे टाकले. या बेधडक कारवाईमुळे भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या पायाखालची वाळूच सरकली आहे. बेळगाव जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे PWD सहायक अभियंते सुरेश भीमानायक यांच्या बेळगाव, खानापूर आणि कित्तूरमधील निवासासह कार्यालयावरही छापे टाकण्यात आले. या कारवाईवेळी महत्त्वाची कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली. बेहिशोबी मालमत्ता संपादन केल्याप्रकरणी बुधवारी ACB ने बेळगावसह बेंगलोर, धारवाड, कारवार, बळ्ळारी, चिक्कबळ्ळापूर, मंड्या, मंगळूर, तुमकूर जिल्ह्यासह विविध ठिकाणी 11 अधिकाऱ्यांवर एकाच वेळी धाडी टाकल्या. अधिकाऱ्यांवर एकाच वेळी कारवाई झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. कारवाई दरम्यान ACB अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात घबाड हाती लागले. मालमत्ते संबंधीचा तपशील जमा करून पडताळण्यात येत आहेत अशी माहिती ACBचे पोलीस महानिरीक्षक KV शरदचंद्र यांनी दिली. बेंगलुरूमधील कामगार भवनमधील फॅक्टरी अँड बॉयलर विभागाचे संचालक, वासन्ना योजना विभागाचे सहायक संचालक MC शशिकुमार, बेळगाव महानगरपालिकेचे सहायक अभियंता त्यागराज, विजयनगर विकास प्राधिकरणाचे आयुक्त शेक्षावली यांच्या कार्यालयासह निवासस्थानांना ACB अधिकाऱ्यांनी लक्ष केले. तरुण भारत प्रस्तुत घरकुल प्रदर्शन 2018, जो व्यवसाय दक्ष त्याचा घरकुल प्रदर्शनात कक्ष. घरकुल मध्ये स्टॉल उद्योगाची वाढ कमाल. स्टॉल बुकिंग साठी संपर्क साधा